कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. श्री ब्रह्मदेव आणि श्री चौंडेश्वरी देवीचा वार्षिकोत्सव उत्साहात साजरो. कारवार श्री ब्रह्मदेव आणि श्री चौंडेश्वरी देवीच्या वार्षिकोत्सवानिमित्तान कारवार तालुक्याच्या मादाळी ब्राह्मणवाडा हिंगा मंगळवार 25/3/2026 सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत शुद्धीकरण होम, गणेश पूजन, कलश स्थापना आणि मंगलारती झाली आणि धंपारा 1:30 वाजता महाप्रसाद झालो. शेकडो भक्तांनी येऊन देवाले दर्शन घेऊन महाप्रसादाचो लाभ घेतलो. तसेच सांजेर 7 वाजता प्रख्यात अंतरुज महाल भजनी मंडळ फोंडा हेमगल तर्फेन भजनाचो कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पाडलो. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. संत समागम, संत समागम, संत समागम, संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपरा, जग से हो उपरा.
ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण पाण्यानी खाली पाण्यानी खाली राधा गौरण पाण्यानी खाली राधा गौरण रुमझुम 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 पादकी रुमझुम रुमझुम पादकी पाण्यानी खाली पाण्यानी खाली पाण्यानी खाली पाण्यानी खाली रूप पाहता रूप पाहता रूप पाहता रूप पाहता शिव भोळा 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 चक्रवर्ती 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 आलिशान घर आता कारवारा साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजा लागी अत्याधुनिक सुविधान सजिल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात विट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाक घरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. हॉलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स. तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली.
मर्यादित बंगल्याचा हा प्रोजेक्ट तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.